22 जुलै रोजी चिपळूणात महापूर आल्यानंतर होत्याचे नव्हते झालं, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले। मात्र त्यानंतर आता चिपळूणातील जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे। छोटे मोठे व्यापारी स्वतःच्या पायावर जिद्दीने उभे राहून पुन्हा नव्या दमाने व्यवसाय करीत आहे। असे असतानाच पूर रेषेमुळे चिपळूणवर नवे संकट उभे राहिले आहे। त्यातून मार्ग काढण्यासाठी चिपळूणमधील नागरिक, व्यापारी व पत्रकार यांनी एकत्रित येऊन चिपळूण बचाव समिती स्थापन केली आहे। त्यानुसार कार्याला सुद्धा सुरुवात करून समितीद्वारे जनजागृती करण्यात येत आहे। भविष्यात पुन्हा पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आतापासूनच चिपळूण बचाव समितीच्या माध्यमातून पावले उचलली जात असल्याची माहिती बचाव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। भविष्यामध्ये ही लाल लाईन, निळी लाईन ही नक्की झाली, निश्चित झाली तर संपूर्ण चिपळूण पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन बांधकामामध्ये पूर्णपणे त्याला कुठलीही परवानगी मिळणार नाही अशा प्रकारची ती लाईन आहे। आणि ही लाईन कायमची निघून जावी, ही लाईन शासनाकडून पूर्णपणे नाहीशी व्हावी, रद्द व्हावी यासाठी बचाव समितीची स्थापना झालेली आहे। त्या समितीमध्ये व्यापारी आहेत, पाण्यावर अभ्यास करणारे काही विचारवंत आहेत, पत्रकार आहेत, आपण सर्वच त्यात आहात। आमदार साहेबांना सुद्धा आम्ही याबाबतीत पूर्णपणे माहिती दिली, आमदार साहेब आपल्या सोबत आहेत, खासदार आहेत आणि सर्व पक्षातील जे जे समाजासाठी काम करतात, योगदान देतात आणि माझा सर्वसामान्य मतदार आणि नागरिक या सर्वांना मिळून आपण ही समिती स्थापन केलेली आहे। रेड आणि ब्ल्यू लाईन म्हणजे अक्षरशः आम्हाला उद्ध्वस्त करणे। आता आम्हाला त्यांनी इशारा दिलाय, तुम्ही इथून चला, आता तुम्हाला इथे काही करता येणार नाही। आमचे धंदे उद्योग, आमची घरदार, आमचं जे काय आयुष्याची कमाई सर्वांचीच आहे, माझी काय अरुण भोजनेची एकटीची नाही, अख्ख्या चिपळूण वासियांची आणि ह्या संपूर्ण नागरिकांची, ज्यांनी ज्यांनी आयुष्यात पै पै जमवून आपली घरं बांधलेत, काही दुकानं थाटलेत, काही व्यवसाय सुरू, त्या सर्वांना इथनं उद्ध्वस्त करायचं आहे। मी परत एकदा तुम्हाला सांगतोय साहेब की सर्वांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे। हा फक्त व्यापाऱ्यापुरता की ठराविक समिती पुरता हा विषय नाही। आता शहरामध्ये विविध बॅनर्स लावतो, रिक्षा फिरवणाऱ्या जनजागृतीसाठी त्याच्या पुढचा टप्पा तुम्हाला आधीच सांगत होतो की आक्रोश, जन आक्रोश मोर्चा आपण काढतो आणि त्यासाठी कॉर्नर सभा आम्ही घेणार आहोत।